हे पानं हे असं आता आपण त्याच्या दूध त्याची काढून घ्यायचे. हे असे खंडाळा करून घ्यायचा. आणि आता आपण तो कापून घेऊ. आता आपण हाताला खूप खाज येते म्हणून हातात क्लोथ किंवा पिशवी प्लास्टिकची घातली तरी चालते. मग हे आता असं चोळून चोळून धुवून घ्यायचं म्हणजे त्याची खाज आहे ते निघून जाते. आता हे आपण धुवून घेऊया. असं छान स्वच्छ धुवून त्याचं काळं पाणी पूर्ण निघून गेलं पाहिजे. अशा प्रकारे स्वच्छ पाणी आलं पाहिजे. आता हे धुवून झालंय. आता आपण याला कुकरला लावूया. आता हे आपलं शिजवून झालंय. आता याला पूर्ण घाटून घाटून छान किंवा आपण त्याला मिक्सरला हे बारीक झाले आपण मिक्सरला केलंय. त्याच्या त्या फणसाच्या बिया सोलून आणि धुवून घेतल्यात स्वच्छ. त्यांची सालं काढून घेतलेली आहे. कच्च्या आहेत त्या. आणि हे शेंगदाणे मी भिजत घातले होते ते दाणे हळद तिखट आपल्या चवीनुसार. आता हे सगळं मिश्रण आपण शिजवून घेऊया आणि नंतर त्याला फोडणी करूया. हे आपलं शिजून झालंय. आता आपण त्याला फोडणी करूया. शेंगदाण्याने त्या फणसाच्या बिया टाकलेल्या त्या शिजल्यात आता व्यवस्थित. असं छानपैकी सॉफ्ट झाल्यात त्या. वाटल्यास आपण असं हाताने हे करू शकतो. हे बघा. आता आपण याला फोडणी करूया. पातेलं तापत ठेवलंय. त्याच्यामध्ये आपण हे तेल घालूया. लाईट ऑन करून घ्यायची. जिरं, राई, आपण आंबटसाठी कोकम टाकायचे. छोटे छोटे तुकडे करू शकता किंवा असं अखंड पण चालू शकता. तर आपली राई अशी कडकड होते. हे लसूण बारीक तुकडे ठेवलेत लसूण. हिंग टाकायचं. आपण फोडणी करूया. चवीपुरतं मीठ टाकूया आणि चांगले उकळी येऊन दिले की आपली रेसिपी तयार.